हेलो स्टूडेंट्स, गुड मॉर्निंग एवरीबडी। क्लास सेकेंड, सब्जेक्ट इंग्लिश। टुडे वी लर्न 3.3 लेट अस स्पीक, देन 3.4 वर्ड बास्केट, पेज नंबर 36, 37, 38। पेज नंबर 36, लुक एट इन योर टेक्स्ट बुक। आई रीड पार्ट्स, यू लिसन केयरफुली। 3.3 लेट अस स्पीक। स्पीक मीन्स बोलने, स्पीक मीन्स बोलने। आता इथे बघा, लिसन रिपीट एंड इन एग ऐट द स्टेशनरी शॉप। शॉप मीन्स दुकान, आणि स्टेशनरी म्हणजे तिथे शालेय साहित्य मिळते असं जे दुकान असते त्याला स्टेशनरी शॉप म्हटलेलं आहे। अहमेद सेड, काका आय वॉन्ट अ सेट ऑफ क्रेयॉन्स। आता बघा, हा अहमेद नावाचा मुलगा शॉपमध्ये गेलेला आहे स्टेशनरी शॉपमध्ये, आणि तो त्या शॉप काकांना म्हणत आहे की काका आय वॉन्ट, वॉट म्हणजे मला पाहिजे, आय वॉन्ट अ सेट ऑफ क्रेयॉन्स, मला एक क्रेयॉनचा डबा पाहिजे। आता ज्याच्यामध्ये कलर बॉक्स असतो, कलर पेन्सिल असतात, असा तो बॉक्स असतो त्याला क्रेयॉन्स म्हटलेला आहे। डू यू हॅव इट? शॉपकीपर सेट, शॉपकीपर म्हणजे दुकानदार। आता हा काका शॉपकीपर दुकानदार काय म्हणतो बघा, यस आय डू, आहे दुकानात तुला मी देतो। एम एस ए, हाउ मेनी कलर्स आर देअर इन अ सेट? आता अहमदनी त्याला प्रश्न केलेला आहे बघा की हाउ मेनी कलर्स, त्या बॉक्समध्ये किती कलर्स असतात, त्या रंगीत कांड्यांचे किती कलर्स असतात, असा त्यांनी प्रश्न केलेला आहे। हाउ मेनी कलर्स आर देअर इन अ सेट? शॉपकीपर सेड 12 कलर्स। किती कलर असतात एका बॉक्समध्ये? 12 कलर्स असतात। अहमद सेड, हाउ मच डू इट कॉस्ट? कॉस्ट म्हणजे प्राईस, प्राईस म्हणजे पैसे, त्याची किंमत किती आहे, कॉस्ट किती आहे। तेव्हा ते शॉपकीपर से 20 रुपीज। किती रुपयाचा तो बॉक्स आहे? 20 रुपीजचा आहे, 20 रुपयांचा तो बॉक्स आहे। शॉपकीपर हमा से, प्लीज गिव मी अ वन सेट, कृपा करून मला एक सेट द्या। किती सेट पाहिजे त्याला अहमदला? ओनली वन सेट, प्लीज गिव मी वन सेट। शॉपकीपर से, हियर इट इज। अहमद, थँक यू, हिअर इज युअर मनी। आणि अहमदने त्याला 20 रुपीजसुद्धा दिलेले आहे। शॉपकीपर, थँक यू, विजिट अगेन। आता जेव्हा पैसे दिले तेव्हा त्या शॉपकीपर काकांनीसुद्धा त्याला अहमदला थँक यू म्हटलेलं आहे, आणि नंतर त्यांनी परत म्हटलं आहे विजिट अगेन, विजिट म्हणजे भेट देणे, अगेन मीन्स पुन्हा आमच्या दुकानाला भेट द्या, असं त्यांनी संवाद, ह्या दोघांचा संवाद झालेला आहे, अहमद आणि हा कोण तर शॉपकीपर अंकल, अशा प्रकारे या दोघांमधला संवाद आहे। हा पूर्ण संवाद तुम्हाला काय करायचा आहे, पेज नंबर 36 वरचा तुमच्या कॉपीमध्ये लिहून ठेवायचा आहे, आणि मी जे हे हार्डवर्ड्स दिलेले आहे हे हार्डवर्ड्ससुद्धा तुम्हाला कॉपीमध्ये लिहून लर्न करायचे आहे। त्यानंतर पेज नंबर 37 वर बघा, इथे काय म्हटलं आहे, वर्ड बास्केट। आता लुक ॲट पेज नंबर 37 वर तुम्हाला ही बास्केट दिसत आहे, आणि ह्या बास्केटमध्ये तुम्हाला छोटे छोटे वर्ड्स लिहिलेले आहे, आणि बाहेरसुद्धा आउटमध्ये बाहेर तुम्हाला काही सेम वर्ड दिसत आहेत। तुम्हाला काय करायचं आहे तर बाहेरचे वर्ड्स आणि आतमधला वर्ड्स याची तुम्हाला जोडी लावायची आहे। जसं इथे म्हटलं आहे पिन, बघा इथे पिन, असंच तुम्हाला सेम वर्ड शोधायचं आहे, पिन दिसलं म्हणजे तुम्हाला काय करायची, अशा प्रकारे तुम्हाला ह्या जोड्या लावायच्या आहे। एक तुम्हाला करून दाखवलेली आहे बिग बिग, त्याप्रमाणे एक पिन पिन, टिन टिन, सिक्स सिक्स, अशा प्रकारे तुम्हाला आतमधले आणि बाहेरच्या तुम्हाला जोड्या लावायचे आहे। ही बास्केट तुम्हाला काढायची आहे, आणि बास्केटच्या बाहेर जे तुम्हाला शब्द दिलेले आहे हे शब्दसुद्धा तुम्हाला लिहायचे आहे, आणि आतमधले शब्द आणि बाहेरचे शब्द सेम तुम्हाला वर्ड्सचे काय करायचे आहे, जॉईन द पेअर, जोडी लावायची आहे। देन पेज नंबर 38, लुक ॲट इन युअर टेक्स्ट बुक। आता इथे बघा, सेंटेन्स दिले आहे छोटे छोटे, और नीब, पाण्याची, सॉरी पेनाची जी नीब आहे ही नीब बघा, अ नीब ऑफ अ पेन, ही पेनाची नीब आहे। नेक्स्ट पिक्चरमध्ये बघा, ही बॅग दिलेली आहे, अ चीप, चीप म्हणजे ही बघा तुम्हाला ती चेन असते तिला म्हटलं आहे झीप, अ झीप ऑफ अ बॅग, ह्या बॅगला लागलेली ही चेन आहे। त्यानंतर अ मॅट, मॅट मीन्स चटई, बघा हे चटईवर दोघं जण बसलेले आहे, अ मॅट, अ बिग मॅट, मग चटई कशी आहे तर बिग आहे, बिग मीन्स मोठी। लेट अस सिट ऑन अ बिग मॅट, आणि नंतर आपण या मोठ्या चटईवर बसूया, अशा प्रकारे तुम्हाला हे छोटे छोटे सेंटेन्स दिलेले आहे। हे सेंटेन्स सुद्धा तुम्हाला काय करायचं आहे, कॉपीवर लिहून घ्यायचे आहे। त्यानंतर मॅच द
राइमिंग वर्ड्स तुम्हाला यमक जुळणारे शेवटी तुम्हाला सेम लेटर येणारे तुम्हाला काय करायचं याच्या जोड्या लावायच्या आहे. जसे तुम्हाला इथे लावून दिली आहे पिन टीन. आता इथे किट म्हटलं आहे. किटचं काय येईल? किट हिट बिग पिक सिक्स मिक्स. अशा प्रकारे तुम्हाला ह्या रायमिंग वर्डच्या जोड्यासुद्धा लावायच्या आहे आणि तुमच्या कॉपीवर लिहायच्या आहे. अशा प्रकारे तुम्हाला पेज नंबर 36, पेज नंबर 37 आणि पेज नंबर 38 या तिन्ही पेजवरचं पूर्ण रायटिंगवर कम्प्लीट करायचं आहे. आणि तुमचा जो ग्रुप आहे सेकंड नंबरचा ग्रुप, ह्या ग्रुपवर तुम्हाला सेंड करायचं आहे. आणि जेवढं दिलेलं कार्य आहे ते पूर्ण तुम्हाला लर्नसुद्धा करून ठेवायचं आहे. ओके okay?